नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट, तीही अगदी कुकरमध्ये, दुधी भोपळा आणि चण्याच्या डाळीची भाजी. आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हा एक मी मध्यम आकाराचा कांदा घेतला होता बारीक चिरून, 10-12 कढीपत्त्याची पानं, थोडंसं ओलं खोबरं. आपण आपल्याला आवडत असेल तर आपण घेतलं तरी चालेल आणि नाही आवडत असेल तर नाही घेतलं तरी चालेल. कोथिंबीर, चण्याची डाळ, मीठ, हा मिक्स मसाला आहे, आलं लसूण पेस्ट, फोडणीसाठी तेल आणि फोडणीसाठी राई. चला तर आता आपण ही भाजी बनवायला घेऊया. आता सगळ्यात पहिलं काय करायचं, आपल्याला छानपैकी कुकर गरम करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपण तेल टाकूया. दहा 12 कढीपत्त्याची पानं टाकलेत. एक चमचा राई घेऊया. आपली राई छान तडतडल्यानंतर आपण त्यात हा बारीक चिरलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. आपल्याला हे कांदा मध्यम आचेवरच परतून घ्यायचा आहे. आपल्याला हा कांदा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. आपला कांदा छान असा गुलाबी रंगावर परतून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे आले लसणीची पेस्ट टाकूया. आलं लसूण आपलं छान परतून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा 2 चमचे आपला मिक्स मसाला टाकूया. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही मसाला टाकू शकता. तोही व्यवस्थित परतून घेऊया. या मिक्स मसाल्यामध्ये सगळे गरम मसाल्याचे पदार्थ असतात, म्हणून मी नेहमी मिक्स मसालाच वापरते. आता आपण ही चण्याची डाळ घालूया. ही चण्याची डाळ मी अर्धा तास अगोदर भिजून ठेवली होती. छान अशी भिजली आहे ही डाळ, कारण ती व्यवस्थितपणे मग आपली कुकरला लगेच शिजून येईल, कच्ची राहणार नाही. ही पण व्यवस्थित आपण डाळ 2 मिनटं अशी परतून घ्यायची आहे. छान माझी डाळ परतून झाली आहे आणि मी गॅस हा एकदम स्लोच ठेवला आहे, जेणेकरून ती डाळ आपली खाली लागायला नको, कारण संपूर्ण हे सुके मसालेच आहेत ना. आता मी त्यात दुधी टाकते. दुधी भोपळा मी असा मोठा मोठा चिरून घेतला आहे. ह्यासाठी मी दुधी भोपळा मोठा चिरला आहे, कारण आपल्याला ही भाजी आपल्याला कुकरमध्ये शिजवायची आहे. आपण जर बारीक चिरून कुकरमध्ये शिजवला तर त्याचं एकदम पाणी होईल, म्हणून मी हे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत. हां, आणि दुसरं तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्या वेळेला आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवतो त्या वेळेला दुधी भोपळ्याची आपल्याला टेस्ट करून बघायची आहे सुरुवातीलाच, कारण कधी दुधी भोपळा हा कडू असतो. म्हणून दुधी भोपळ्याची भाजी बनवताना नेहमी आपण तो चेक करून घ्यायचा, यासाठी की आपल्याला नंतर आपण जर तो चेक करून घेतला नाही आणि जर कडू भोपळा निघाला तर ती संपूर्ण भाजी आपली वेस्ट होईल आणि फुकट जाईल, आपल्याला खाताही येणार नाही आणि शिवाय आपल्या जीवनालाही ती हानिकारक असते. म्हणून आपण तो नेहमी दुधी भोपळा बनवायच्या अगोदर थोडासा एक तुकडा तोंडात घालून आपण त्याची चव घ्यायची. आता आपल्याला हा दुधी भोपळा, चण्याची डाळ हे सगळं मिश्रण आपल्याला 5 मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला आपला ह्या संपूर्ण भाजीला छान लागेल आणि चवीलाही खूप छान लागेल. आता आपली भाजी छान परतून झाली आहे. आता आपण त्यात मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यात आपण पाणी घालूया. आपल्याला जशी सुकी हवी असेल
कोणाला अशी पातळ लागते त्या हिशोबाने आपण त्यात पाणी टाकायचं. मी आता ही आपली मध्यमच भाजी बनवणार आहे, मग मी 2 ग्लास पाणी टाकते. 2 ग्लास पाणी टाकून मी हे व्यवस्थित ढवळून घेतलं आहे. आता आपण त्यात खोबरं टाकूया. आता आम्ही मालवणी असल्यामुळे आम्ही काय करतो, खोबरं वापरतो नेहमीच प्रत्येक जेवणामध्ये. अगदी वाटून नाही तर असं वरून शिवरून असं आम्ही वापरतोच. तर तुम्हाला नाही वापरायचं असले तरी चालेल. आता आपण ही कोथिंबीरसुद्धा टाकूया त्यामध्ये. कोथिंबीर अगदी कुकरमध्ये टाकल्यामुळे ज्या वेळेला आपण शिट्या देऊ त्यावेळेला छान शिजून येईल आणि खोबरंही त्यात छान शिजून येईल. म्हणून मी कुकरला आतमध्येच मी खोबरं आणि कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नव्याने असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. आता आपण झाकण लावूया आणि फुल गॅसवर आपल्याला 2 शिट्या द्यायच्या आहेत. 2 शिट्या होईपर्यंत आपण वाट बघूया. दोन शिट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर हा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच खोलायचा आहे. आता मी तो कुकर खोलते. आता ही बघा, ही आपली भाजी अगदी खाण्यासाठी तयार. ही बघा, छान अशी भाजी आपली खाण्यासाठी तयार.